मी सुनीता, सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं गोड गोड स्वागत। गोड गोड बोलले ना मी? हो, गोड गोड। कारण आज आपण बनवणार आहेत खीर, जी पितृपक्षामध्ये बनवली जाते। त्यासाठी मी काय तयारी केली आहे ती तुम्हाला दाखवते। खीर बनवण्यासाठी मी इथे थोडेसे ड्राय फ्रूट्स घेतलेले आहे। ड्राय फ्रूट्स हे अगदी आपल्या आवडीनुसार आपण वापरू शकतो। मी इथे घेतले आहे थोडे बेदाणे, चारोळ्या, काजू, बदाम आणि थोडे पिस्ते। यामध्ये एखादा ड्राय फ्रूट्स आपल्याला आवडत नसेल तर ते तुम्ही स्किप पण करू शकता। साखर घेतली आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि हे घेतले आहे तांदूळ। तांदळाचं हे जे काही पीठ आहे त्यासाठी मी काय केलं आहे की इंद्रायणी जे तांदूळ आहे ते छान स्वच्छ दोनदा धुवून घेतलेले आहे, पसरवून घेतले कॉटनच्या कपड्यावर आणि थोडे सुकल्यानंतर तूप घालून ते थोडेसे हलकेसे गोल्डन होईपर्यंत भाजून घेतले आणि नंतर ते मिक्सरवर अगदी रवाळ म्हणजे जाड रवा असतो त्याप्रमाणे दळून घेतले आहे आणि ते मी इथे 2 ते 3 चमचे घेतलेले आहे। आणि इकडे मी अर्धा लिटर दूध जे आहे ते गॅसवर तापायला ठेवलेलं आहे, कारण आपण खिरीसाठी जे दूध वापरणार आहे ते छान गरम असं तापलेलं घेणार आहे आणि जी त्याच्यावरती साय आलेली आहे ती पण ती वापरणार आहे। चला तर मग आपण खीर बनवायला सुरुवात करूया। खिरीसाठी मी इथे पातेलं तापून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण असं गावरान तूप जे आहे ते घालणार आहे। गावरान तूप तुम्हाला आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही घालू शकता। त्यामध्ये मी हे जे काही खोबरं आहे ते घालून घेणार आहे। खोबरं जे आहे ते हलकंसं असं परतून घ्यायचं आहे। एक अर्धा मिनिट आता खोबरं परतून झालेलं आहे। तर यामध्ये आपण काय करणार आहोत, हे जे काही ड्राय फ्रूट्स आपण घेतलेले आहे ते सर्व घालून घेणार आहोत। काजूचे काप, बदाम, हे पिस्ते, बेदाणे आणि चारोळी। हे सर्व आपण 1 मिनिटभर आपण थोडंसं परतून घेणार आहे। ही सर्व प्रोसेस जी आहे ही अगदी कमी फ्लेमवर करायची आहे, जेणेकरून आपलं ड्राय फ्रूट्स किंवा जे खोबरं वगैरे आहे ते छान परतलं जाईल। म्हणजे पितृपक्षामध्ये ही जी काही खीर बनवली जाते ती अगदी अशी घट्ट नसते, थोडीशी अशी पातळच असते। कारण बरेच पितृपक्षामध्ये जी खीर बनवतो ती पितात आणि पिण्यासाठी म्हणून ती एकदम पातळ केलेली असते। आता बघा इथे आपले ड्रायफ्रूट्स आणि खोबरं ही छान परतून झालेलं आहे। यामध्ये आपण हे जे तांदळाची मी तयार करून घेतलेली आहे पिठी म्हणता येईल त्याला, ती 1-2 चमचे घालून घेते, थोडेसे मोठेसे आणि थोडं अर्धसा वरती, आणि हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे। आणि यामध्ये आपण अगदी गरम गरम दूध जे तापवायला ठेवलेलं आहे ते घालून घेणार आहे। साईसकट दूध जे आहे ते घालून घ्यायचं आहे। दूध गरम असल्यामुळे खिरीला लगेच उकळी आली आहे। आता अशाच आपण कमी फ्लेमवर अधूनमधून असं ढवळत राहणार आहे आणि कमी फ्लेमवर ही खीर आता शिजवून घेणार आहे। आपली खीर जी आहे या ठिकाणी छान अशी शिजली आहे, तिला छान घट्टपणा पण आलेला आहे। अशी कन्सिस्टन्सी ठेवल्यानंतर जेव्हा ती थंड होते ना तर तेव्हा तिला थोडासा घट्टपणा अजून येतो। तांदूळ जो आहे त्यामधला हे बघा छान मऊ झालेला आहे। तर याचा अर्थ खीर जी आहे आपली ती शिजलेली आहे मस्त। यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया। तर साखर जी आहे ती आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता। जर कोणाला कमी गोड आवडत असेल तर कमी साखर घालायची आणि जास्तीचं गोड आवडत असेल तर जास्तीची साखर घालून घेतली तरीही चालते।
साखर पण आपली वितळते आहे, त्यामध्ये आपण वेलची पावडर जी आहे ती घालून घेऊया. वेलची पावडर शिवाय कुठलाही गोड पदार्थ तो पूर्ण होत नाही. या खिरीची कन्सिस्टन्सी आता पातळ वाटत असेल, परंतु जेव्हा ती थंड होते तर ती थोडीशी घट्ट होतेच. ही कन्सिस्टन्सी एकदम बरोबर आहे. आता आपण काय करूया, आपली साखर जी आहे आपली वितळली आहे. आता खीर पण आपली रेडी झालेली आहे. आता मी ही खीर जी आहे ती सर्व करून घेते. खीर आपली मस्त झालेली आहे. त्यावर छान असं तूप घालून घ्यायचं आहे. गरमागरम खीर खाण्यासाठी रेडी. गरमागरम खीर ही खाण्यासाठी तयार आहे. अशी खीर तुम्ही घरी बनवा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनचं बटनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.